नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. 22 मार्च 2019 शुक्रवारच्या आपण महत्वाच्या न्यूज बघणार आहोत. नीरव मोदी याला लंडन स्कॉटलँड यार्ड पोलिसांनी अटक केलेली आहे आणि 29 मार्च पर्यंत तिथल्या न्यायालयाने कोठडीत बजावलेली आहे. आता नीरव मोदी हे जे प्रकरण आहे सगळं हे पंजाब नॅशनल बँकेपासून सुरू होतं. पंजाब नॅशनल बँकेत 13,500 कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे. HM तुरुंग हे ब्रिटनमधलं सर्वाधिक कैदी संख्या असलेलं तुरुंग आहे, तिथं नीरव मोदी याला ठेवण्यात आलेलं आहे. डेली टेलिग्राफ नावाचं वृत्तपत्र आहे तिथलं, त्यांनी ही बातमी दिली होती की नीरज हा एका आलिशान घरात लंडनमध्ये राहतोय आणि तो लंडनमध्ये हिऱ्यांचा व्यापार करतोय. त्याच्यानंतर आता ही अटक त्याला झालेली आहे. मुंबईमध्ये न्यायालयाने परवानगी दिलेली आहे की नीरव मोदीच्या प्रॉपर्टीमधल्या ज्या जप्त केलेल्या वेगवेगळ्या चित्र आहेत की ते MF हुसेन सारख्या महत्वाच्या आणि खूप फेमस चित्रकारांची खूप चित्र आहेत तिथं, वेगवेगळ्या चित्रकारांची, त्या जप्त केलेल्या चित्रांचा लिलाव करण्याची परवानगी दिलेली आहे. सो येत्या काळात तो लिलावही होईल आणि तिच्यातून काही अमाऊंट सुद्धा रिकवर केली जाईल. आता नीरव मोदी हा लंडन मध्ये आहे. आता आपण मॅपमध्ये बघूयात लंडन नेमकं कुठं आहे आणि युनायटेड किंगडम शी रिलेटेड महत्वाच्या ज्या बाबी आहेत त्या पण आपण बघूयात. लंडनचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे ना की प्राईम मेरिडियन जी आहे ग्रीनविच ती लंडनमधून जाते. सो हे एक महत्वाचं आपल्यासाठीचं हे ग्रीनविच मिड टाईम प्राईम मेरिडियन ही लंडनमधून जाते. दुसरी महत्वाची बाब काय इथं की हा फ्रान्स आहे आणि लंडन आहे, या दोघांमध्ये स्ट्रीट ऑफ डोवर आहे. बघा स्ट्रीट ऑफ डोवर, तर हे एक लक्षात ठेवायचं. कारण काय असतं की आपल्याला असे प्रश्न UPSC विचारले जातात की दोन देशांना सेपरेट करणार काय, आणि तुम्हाला एक जॉग्राफिकलीच्या त्याचे फीचर्स खूप चांगले दिसतील. बघा स्ट्रेट ऑफ डोवर फ्रान्स आणि युनायटेड किंगडम. त्यानंतर फ्रान्स आणि इंग्लंडमध्ये तुम्हाला अजून दुसरी महत्वाची हे मिळते, दॅट इज इंग्लिश चॅनल आहे बघा इथं फ्रान्स आणि इंग्लंडमध्ये. त्याच्यानंतर हा जो आहे हा आयर्लंड आहे आणि हे नॉर्थन आयर्लंड इकडं अटलांटिक ओशन आहे आणि इकडं नॉर्थ सी आहे. बघा तुम्ही जर हे बघितलं आता हे ऍक्च्युली स्कॉटलँड अटलांटिक ओशन आणि नॉर्थ सी, म्हणजे तुम्ही जर पूर्ण युनायटेड किंगडमचा विचार केला तर हे दोन तुम्हाला लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. आयर्लंड आणि इंग्लंड याच्यामध्ये आयरिश सी आहे बघा आणि सेंट जॉर्ज चॅनल आहे. सर हे इकडं इंग्लिश चॅनल इंग्लंड आणि फ्रान्सच्या मध्ये आहे, इंग्लंड आणि आयर्लंडच्या मध्ये सेंट जॉर्ज चॅनल आहे. त्याच्यानंतर इथं खाली सेल्टिक सी आहे बघा, म्हणजे तुम्हाला नॉर्थ सी, आयर्स सी, सेल्टिक सी. आता तुम्हाला जर असा नॉर्थ टू साऊथ सिक्वेन्स जर विचारला यांचा तर तो लक्षात ठेवायचा, नॉर्थ सी नॉर्थला आहे, त्याच्यानंतर आयर्स सी, त्याच्यानंतर सेल्टिक सी. सो असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात नेमकं लंडन आणि त्याच्याशी रिलेटेड आणि इंग्लंडशी रिलेटेड ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते न्यूझीलंड संबंधीची न्यूज आहे. न्यूझीलंडमध्ये आपण बघितली होती न्यूज आणि न्यूझीलंडचा मॅपही आपण चांगला केला होता. ख्राईस्ट चर्च मधल्या मशिदींवर जो हल्ला झाला तो हल्ला झाल्यानंतर आता न्यूझीलंडमध्ये प्राणघातक शस्त्रांवर बंदी आलेली आहे. 21 मार्च म्हणजे गुरुवारपासून पंतप्रधान जे आहे जेसिंदा ॲड्रन यांनी प्राणघातक शस्त्र म्हणजे असॉल्ट वेपन ज्या रायफली लष्करात वापरले जाणाऱ्या अर्धस्वयंचलित शस्त्रांवर तात्काळ बंदी घातलेली आहे. सो येत्या काळामध्ये अशी कुठलीही घटना घडू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्मार्टफोनचा जर वापर केला तर डेटाचा वापर येत्या काळात वाढणार आहे. 2022 पर्यंत भारतीय लोक डेटावर खूप जास्त खर्च करतील असा एक अभ्यासक्रम समोर आलेला आहे. याचं बेसिक रिझन आहे व्हिडिओ स्ट्रीमिंग. निष्कर्ष काढणाऱ्या ज्या दोन संस्था आहे ज्यांनी याच्यावर संयुक्त अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासक्रमाचं नाव आहे व्हिडिओ ऑन डिमांड. असोसिएट्स चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज इन इंडिया असोचॅम आणि प्राईस वॉटर हाऊस कुपर PwC अशा दोन संस्था आहेत. या दोन संस्थांनी संयुक्त अभ्यास केला व्हिडिओ ऑन डिमांड. मग तिच्यावर त्यांनी काही आकडेवारी दिलेली आहे. भारतातला इंटरनेटचा वापर जर तुम्ही बघितला तर 2017 30.2% लोक वापरत होती, 2022 हेच प्रमाण 56.7% म्हणजे जवळपास डबल होईल. ओव्हर द टॉप OTT प्लॅटफॉर्म भारतामध्ये खूप चांगल्या पद्धतीने विकसित झाला आहे. OTT म्हणजे काय, नेटफ्लिक्स, अमेझॉन, झी फाईन, वूट या असले जे काही चॅनल्स आहेत त्याला OTT असं म्हटलं जातं, ओव्हर द टॉप. हा ना, नेटफ्लिक्स माहीत असेल तुम्हाला, गणेश गायतोंडे. भारत स्मार्टफोन चा वापर जो आहे भारतामध्ये तो 2017 468 दशलक्ष होता, 2022 859 दशलक्षापर्यंत हा जाईल. स्मार्टफोन म्हणजे याचा वापर जवळपास हे पण डबल
होण्याच्या मार्गावर आहे. 2013 मध्ये याची बरीचशी कारणं आहेत. एक तर स्मार्टफोन खूप स्वस्त पण झालेत, दुसरं आपली जी क्रय शक्ती ती पण वाढत जाते, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. 2013 पर्यंत बहुतांश बोलण्यावर खर्च व्हायचा, म्हणजे जे काही कॉल होते ते बोलण्यावर होते. 2013 ते 2017 व्हॉइस कॉलचा खर्च जो आहे तो कमी झालेला आहे, 214 रुपयावरून तो 124 रुपयापर्यंत आलेला आहे. आणि डेटाचा जो खर्च आहे तो 173 वरून 225 रुपयापर्यंत वाढला आहे, प्रति महिन्याचं त्यांनी डिटेलिंग केलेलं आहे. तर व्हॉइस कॉलचा खर्च कमी आणि डेटावर जास्त अशा पद्धतीने ह्या गोष्टी झालेल्या आहेत. एक गोष्ट आहे की लोकसत्ता मध्यंतरी डेटावर खूप लिहित आहे बघा, डेटा अनालिसिस आणि त्या पण महत्वाच्या गोष्टी आहेत. हे सगळं असताना तुम्ही या गोष्टी लक्षात घेणं स्मार्टफोनच्या बाबतीमध्ये गरजेचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वन, मग आता ही केस स्टडी आपल्यासाठी की युपीएससी मध्ये तुम्ही एसए मध्ये लिहू शकता, एमपीएससीचा आता राज्यसेवेच्या एसए बद्दल त्याच्यावरही आपण सेपरेट लेक्चर घेऊयात, एसए कसा लिहावा. किंवा युपीएससी मध्ये जीएस मध्ये तुम्हाला हे खूप महत्वाचं आहे की कशा पद्धतीने गोष्टी बदलतात, म्हणजे येत्या काळामध्ये डेटा अनालिसिस वर किती भर राहील आणि तिच्यात काम करणाऱ्या लोकांसाठीही ते खूप चांगलं करिअर होऊ शकतं. संपादकीयमध्ये मोहल्ल्यातील मते आणि संभ्रम, मुस्लिम तरुण जो आहे किंवा मुस्लिम ज्या काही कम्युनिटीज आहेत, पुण्यातली ही केस स्टडी आहे की त्यांच्या प्रश्नांना म्हणजे बाजूलाच ठेवण्यात आलेलं आहे की जे नेतृत्व आहे त्याद्वारे तिच्यावर काही म्हणजे लक्ष केंद्रित केलेलं नाहीये, असे प्रश्न त्यांनी मांडलेले आहे. तिच्यात बेरोजगारी आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजच्यानाची भ्रांत आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर 2014 मध्ये मुस्लिम खासदार 20 होते, 2019 मध्ये त्या संबंधीची इश्यू काय राहतील आणि नेमकं मुस्लिम खासदार जरी असले तरी ते खरंच या मुस्लिम तरुणांच्या प्रश्नांपर्यंत पोहोचतील का, अशा संबंधीचा हा लेख आहे. हा तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता, ज्याच्यात विश्लेषण खूप जास्त आहे. युपीएससीसाठी हा खूप महत्वाचा असा लेख आहे, तर ते एक लक्षात असू देत. त्याच्यानंतर नेक्स्ट वन, मैं भी चौकीदार नावाची पॉलिटिकल कॅम्पेन बीजेपीने सुरू केलेलं आहे बघा, आणि त्याच्याच अपोजिटमध्ये काँग्रेसचं चौकीदार चोर आहे असं कॅम्पेन आहे. पण तरी जर बघितलं तर मैं भी चौकीदार याला जो रिस्पॉन्स मिळतोय तो चौकीदार चोर आहे याला मिळत नाहीये. त्याची कारणं काय आहेत तर याची सुरुवातच त्या लेखात अशी आहे की नेतृत्वाने लोकांबरोबर जावं, गांधीजींचं स्टेटमेंट आहे, म्हणजे लोकांनाही आपल्याबरोबर ध्येयाकडे न्यावे. आणि अशा पद्धतीने मग कशा पद्धतीने बीजेपीच्या नेतृत्वाने लोकांना साथ घातली आणि तिच्यातून परत एकदा, म्हणजे 2014 मध्ये सबका साथ सबका विकास असं कॅम्पेनिंग होतं, आता मे बी चौकीदार, आणि मे बी चौकीदारचे रिट्वीट किती होत आहेत तिच्यावर एक दिसतंय की मी चौकीदार चोर आहे मागे पडलंय. विनोबा भावे यांनी 44 लाख एकर जमिनीचं दान करण्यास लोकांना प्रवृत्त केलं होतं आणि मग ते सगळे रेफरन्सेस घेऊन एकुशा मार्गाने जाईल. मैं भी चौकीदारी चळवळ आणि त्याच्या संबंधीचं रिलेटेड आर्टिकल तुम्ही आपल्या टेलिग्रामवर वाचू शकता. डॉक्टर सुशील स्पॉटलाईट प्रत्येक व्हिडिओ हल्ली टेलिग्रामची लिंक आहे बघा, ती क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. दुष्काळाच्या झळा म्हणून महाराष्ट्रामध्ये जो पाण्याचा तुटवडा आहे त्या संबंधीचा आर्टिकल आलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, सोलापूर अतिशय बिकट परिस्थिती असते पाण्याची. म्हणजे आपण म्हणतो की ऊस लावू नका, कारण हे काय ना वॉटर एक्सपोर्ट नावाची एक कन्सेप्ट आहे बघा. वॉटर एक्सपोर्ट म्हणजे काय की पाणी जास्त लागणारी पिकं घ्यायची आणि तो जो धान्य किंवा ती जी पिकं आहे तिच्यातून येणारं उत्पादन हे बाहेर पाठवायचं, म्हणजे याला वॉटर एक्सपोर्ट नावाची गोष्ट म्हटली जाते. ऊस हे एक महत्वाचं तिच्यातलं आहे की ऊसाला खूप पाणी लागतं बघा. आणि आपण म्हटलं एक सजेशन असतं नेहमी की ऊस लावू नका, अरे ठीक आहे ऊस नाही लावायचा, पण मग बाकीची जी पिकं लावणार आहे त्याच्या आधारे लोकांना बाजारपेठेच्या व्यवस्था निर्माण करून देणं, कशा पद्धतीने ऊसाचं उत्पादन जे काय त्यांना मिळतं तेवढंच बाकीच्या याच्यातून कशा पद्धतीने मिळेल हे त्यांना समजून सांगणं, त्याच्यासाठी काम करणं ही काळाची गरज आहे आणि हा याचा क्रक्स आहे. आता याच्यामध्ये त्यांनी पाण्याचा तुटवडा आणि त्याच्याशी रिलेटेड म्हणजे आता टँकर माफिया नावाचा कन्सेप्ट समोर आलेली आहे. टँकर माफिया निर्माण झालेल्या आहेत. पैठण सारखं ठिकाण आहे, तिथून 100 ते 125 किलोमीटरवर पाणी आणावं लागतं तिथं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता जेवढ्या लांबून पाणी आणलं जाईल तेवढा जास्त त्याचे रेट वाढतील. पुण्याच्या पेरी फेरीमध्येही तुम्हाला हे प्रॉब्लेम्स आढळतात. विदर्भ नागपूरमधला विदर्भातला नागपूर विभाग बघितला, 372 जलप्रकल्पात फक्त 16% पाणी आहे. अमरावती विभागात 20% पाणी साठा आहे. 4 महिने याच्यावर कसं राहू शकतो आपण. उत्तर महाराष्ट्रातली परिस्थिती अजून बिकट आहे, 1.5-1.5-2-2 महिने नळाला पाणीच नसतं इथं. सो येत्या काळामध्ये या दुष्काळाच्या झळा आणि पाण्याचं आपण कसं मॅनेजमेंट करणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर अण्णाजी मेंडजोंगे यांचं निधन झालेलं आहे बघा. विदर्भाच्या सहकार क्षेत्रामध्ये यांना सहकार महर्षी असं म्हणून त्यांची ओळख आहे. 10 एप्रिल 1931 हिंगणा येथे त्यांचा जन्म झाला होता. 11 सप्टेंबर 1975 शिक्षण सहकारी बँक त्यांनी स्थापन केली.
नंतर विदर्भातल्या 24 नागरी सहकारी बँकांची त्यांच्या संचालकांना घेऊन 2 राज्यस्तरीय नागरी परिषदा सुद्धा त्यांनी आयोजित केल्या होत्या. 19 एप्रिल 2000 ला पूर्ती साखर कारखान्याची निर्मिती त्यांनी केली. सो अण्णाजी मेणजोग यांचं नुकतंच निधन झालंय. सहकार क्षेत्राला ऑलरेडी घरघर लागलेली असताना असे सहकार महर्षी आपल्यातून जाणं नक्कीच महाराष्ट्राला परवडणारं नाहीये. त्याच्यानंतर अफगाणिस्तानमध्ये स्फोट झाला होगा. नवरोज हा पर्शियन 9 वर्षाचा उत्सव असतो आणि नवरोज साजरा करत असताना तिथं स्फोट करण्यात आला. बऱ्याचशा अफगाणिस्तानमधल्या लोकांचा नवरोज साजरा करण्याला विरोध आहे आणि तिच्यामधून स्फोट झाला, त्यात 6 जण ठार झाले. आता आपल्याला हे किती ठार झाले हा विषय नाही, ते तसले प्रश्न येत नाही, पण नवरोज ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या की नवरोज हे पर्शियन वर्षाचा 9 वर्षाचा उत्सवाचं हे असतं. नवरोजचा रेफरन्स आपल्या मध्ययुगीन इतिहासात एका ठिकाणी आहे, तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल की नवरोज हा उत्सव कोणत्या बादशहानी कोणत्या राजाने सुरू केला, आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मध्ययुगीन मधला खूप महत्वाचा रेफरन्स आहे हा. त्याच्यानंतर अफगाणिस्तानशी रिलेटेड आपण मॅप बघूयात जरा. अफगाणिस्तानचा जर तुम्ही विचार केला तर हा अफगाणिस्तान आहे बघा. अफगाणिस्तानच्या बाबतीत आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं, तर अफगाणिस्तानच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की अफगाणिस्तानच्या आजूबाजूचे देश कुठले आहेत बघा. बॉर्डर शेअरिंग कंट्रीज पाकिस्तान आहे बघा, वरती तजाकिस्तान आहे, उझबेकिस्तान आहे, तुर्कमेनिस्तान आहे आणि इराण आहे. तर हे बॉर्डर करणारे जे देश आहेत अफगाणिस्तानला, हे पाठकरण करणं अपेक्षित आहे. इराण, तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, तजाकिस्तान आणि पाकिस्तान. दुसरी महत्वाची गोष्ट इथं की तुम्हाला खैबर पासचा रेफरन्स बऱ्याच ठिकाणी येतो बघा. हा खैबर पास कुठं आहे, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान याच्यामध्ये हा खैबर पास आहे बघा. हा अफगाणिस्तानमध्ये सलंग टनल पण आहे, पण हे खैबर पास एक महत्वाचं आहे आपल्यासाठी. आणि नाऊशांक हे अफगाणिस्तानमधलं सगळ्यात महत्वाचं हायेस्ट पीक आहे बघा, म्हणजे उंच हे शिखर. त्याच्यानंतर अमू दर्या नावाची ही नदी आहे वरती, लक्ष अमू दर्या वरतून येते बघा तुर्कमेनिस्तान मधून. तर अमू दर्या महत्वाची आहे ही. नंतर अमू दर्या उझबेकिस्तानमध्ये पण जाते. सो अमू दर्या महत्वाचं आहे हे एक लक्षात असू द्या. अफगाणिस्तानच्या बाबतीमध्ये एक तुम्हाला लक्षात आलं असेल पा, सर्व बाजूनी वेढला गेलेला हा हे नॉर्थ मिडल ईस्ट मध्ये जर तुम्हाला जायचं असलं तर अफगाणिस्तान मधूनच जावं लागतं. याला मिडल ईस्टला बाहेरून कुठूनही स्कोप नाही आहे जायला. म्हणून बऱ्याचशा देशांचा अफगाणिस्तानवर डोळा असतो की अफगाणिस्तान जर आपला प्रभाव आपला तिथे असला तर हे जो मिडल ईस्ट आहे इकडे तुम्हाला जाता जायला खूप सोपं जातं. कारण मिडल ईस्ट हा त्याच्या रिसोर्सेससाठी ओळखला जातो, तर भौतिक संसाधनं जी आहे आणि त्याच्याकरता मग इथून जाणं ते जास्त हे जरा. त्याच्यानंतर रेजिस्तान डझर्ट इथं आहे, तर हे एक लक्षात ठेवायचं. आणि चगाई हिल्स या दोन महत्वाच्या गोष्टीत बघा. सो अफगाणिस्तानच्या बाबतीत बॉर्डर करणारे देश इराण, तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, तजाकिस्तान, पाकिस्तान, रेजिस्तान डझर्ट हे एक लक्षात ठेवायचं. हिंदकुश हे सगळं महत्वाचं आहे, मिडलला हिंदकुश आहे. त्याच्यानंतर अमू दर्या नावाची रिव्हर आहे, त्यानंतर खैबर पास आहे. सो हे सगळं नीट लक्षात असू द्या. पुढचा जो रेफरन्स आहे तो चीनचा आहे. चीनमध्ये रासायनिक प्लांटमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यातही 6 लोक ठार झालेले. तर रासायनिक प्लांट भारतामध्ये असं कधी कधी झालेलं आहे. रासायनिक प्लांटचा मेजर इश्यू आपला तो भोपाळ ट्रॅजेडी आहे आपली सगळी 1984 चा. 21 जून हा जो योग दिन आहे तो 50 दिवस आधीच साजरा करावा असं युजीसीनी सूचना केलेल्या आहेत महाविद्यालयांना. आता 2 वर्षापासून योग दिनाचं तेवढीशी क्रेज राहिली नव्हती आणि हे परत करावं, इलेक्शन पण आहे म्हणून 2 मे पासूनच महाविद्यालयांनी या संबंधीचे उपक्रम राबवावेत हा एक मेजर इश्यू आहे. युजीसी तुम्हाला बेसिक माहीतच पाहिजे बघा. युजीसी मी बऱ्याचदा विचारलेलं आहे, तुम्ही युजीसीचं बेसिक सांगा. युजीसी स्टॅट्युटरी बॉडी आहे का, युजीसीचं बोधवाक्य काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर जेवढे न्यूज मध्ये येतं ना तुम्ही त्या त्या वेळेस हे जर केलं तर मग नंतर तुम्हाला हे बघायची गरज नसते. विशेष ऑलिम्पिक मध्ये भारताला 368 पदकं मिळालेली आहेत. संयुक्त अरब अमिरातीमध्ये अबुधाबी येथे ही स्पर्धा झाली. 24 ते 21 मार्च दरम्यान स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं अबुधाबीमध्ये. आणि भारताचे जे विशेष खेळाडू होते त्यांना 85 सुवर्ण, रौप्य 154 आणि कांस्य 129 मिळालेले आहेत. 368 पदकं विशेष ऑलिम्पिक. आता भारतीय विशेष खेळाडूंसाठी मेघालयमध्ये आपण एक नॅशनल स्पोर्ट्स स्टेडियम उभं करतोय आणि त्याच्यामध्ये सर्व इंटरनॅशनल लेवलच्या फॅसिलिटीज असतील, तर हे एक महत्वाचं आपल्यासाठी आहे. अबुधाबी आपण बघूयात, अबुधाबी कुठं येतं नेमकं, तर UAE जे आहे ते तिथे येतं. हा सगळा जो काही एशियाचा भाग आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे इथं
युनायटेड अरब इमिरात आहे बघा, सौदी अरेबिया, वरती कतार नावाचा देश आहे, खाली ओमान नावाचा देश आहे, आणि ह्यामध्ये यूएई नावाचा देश आहे बघा. याची राजधानी ही म्हणजे याच्या ठिकाणी अबुधाबी नावाचं ठिकाण, आणि ते इथं महत्वाचं आहे. यूएई मधले महत्वाचे तीन शहर लक्षात ठेवायचे, एक म्हणजे अबुधाबी, दुसरं आहे दुबई, आणि तिसरं आहे शारजा. तर शारजा कप आणि त्या सगळ्या गोष्टी क्रिकेटमुळे फेमसच आहे. शारजा, दुबई आणि अबुधाबी. आता इथं ही अबुधाबीला स्पर्धा आलेली आहे. आता इथं आपल्यासाठी महत्वाचं काय आहे, तर तीन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहे. एक म्हणजे काय, पर्शियन गल्फ आहे बघा ही, आणि हा गल्फ ऑफ ओमान आहे, आणि हा जो यूएई आहे तर इथं गल्फ ऑफ हॉर्म्युज आहे. म्हणजे गल्फ ऑफ ओमान आणि पर्शियन गल्फ यांना जोडणार काय आहे, तर गल्फ ऑफ हॉर्म्युज, हे विचारलं होतं बघा, हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची बाब म्हणजे काय, की हे जे देश तुम्ही इथं बघताय हे GCC कंट्रीज आहे बघा, गल्फ कॉपरेशन कौन्सिल, सौदी अरेबिया, कुवेत, त्याच्याखाली हा बहरीन नावाचा देश छोटा, त्याच्यानंतर एक कतार नावाचा देश आहे, यूएई आहे, ओमान आहे. एकूण सहा देश आहे बघा, एक सौदी अरेबिया, दोन कुवेत, तीन बहरीन, चार कतार, पाच यूएई आणि सहा ओमान. ह्या GCC रिजनल पॉलिटिकल इकॉनॉमिकल युनियन आहे बघा ही, आणि त्याच्याकरता हे महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर यूएई जे युनायटेड अरब इमिरात, ते फेडरेशन ऑफ 7 इंडिपेंडंट अरब स्टेट आहे. याच्यात 7 इंडिपेंडंट अरब स्टेट आहे. तिच्यामध्ये अबुधाबी एक येतं, दुबई एक येतं, शारजा एक येतं, रास अल खयाम एक येतं, फुजैरिया एक येतं, आणि अजमान आणि एक येतं. म्हणजे एक लक्षात ठेवा की यूएई ही आहे 7 याचं बनलेलं आहे, तर ते एक महत्वाचं 7 स्टेट आहे तिथं. त्याच्यानंतर हे एक खूप महत्वाची बाब म्हणजे काय, तर तुम्ही जर याचं हे बघितलं जॉग्राफिकल आहे, तर पेनिन्सुला अरेबिया हे सौदीमध्ये आहे बघा, शेजारीच. सौदी आपल्यासाठी महत्वाचा देश आहे एक. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की रब अल खली जगातलं सगळ्यात कंटिन्युअस सँड डेझर्ट आहे. रब अल खली हे पण सौदीमध्ये आहे बघा, सौदी अरेबिया, आणि ते खाली पण थोडं पसरलेलं आहे. तुम्हाला सौदी अरेबियाच्या खाली हे ओमानमध्ये, त्याच्यानंतर एमेनमध्ये, यूएईमध्ये थोडंसं हे पसरलेलं सापडतं, रब अल खली. तर ते एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गल्फ ऑफ ॲडन आहे बघा इथं खाली, गल्फ ऑफ ॲडन जी आहे, आणि रेड सी हे जोडलं जातं इथं, तर रेड सी आहे, गल्फ ऑफ ॲडन आहे. आपण ऑलरेडी रेड सीच्या इकडचा भाग बघितला होता, मेडिटेरियन रेड सीच्या, इथोपिया वगैरे आपण ज्या वेळेस बघितलं होतं, गल्फ ऑफ सुएझ आहे इथं, गल्फ ऑफ अल्कुला आहे, मेडिटेरियन सी आणि रेड सी. तर हे एक लक्षात असू देत. तर तुम्ही मॅप जर तुम्ही डेली करत असाल आणि डेली ते रिवाइज करत असाल, तर ते तुम्हाला सोपं जातो खूप, म्हणजे पटापट. एकाच दिवशी तुम्ही जर घेतलं की बाबा आता उद्यापासून मॅप करून टाकू 4 दिवस, तर तसं होत नाही बघा. रेग्युलर करत राहा. गुगल प्लस ही जी काही सोशल नेटवर्किंग वेबसाईट आहे, सर्व्हिस आहे, ती गुगल बंद करतोय एप्रिल 2019 पासून. त्याचं रिझन सिम्पल आहे, वापरात कमालीची घट आलेली आहे, त्याच्यामुळे गुगल प्लस बंद होणार आहे. महाराष्ट्र टाइम्सचं संपादकीय महत्वाचं आहे बघा. स्त्री अभ्यासाचं भवितव्य काय, 1974 मध्ये एक लेख आला होता, स्टेटस ऑफ वुमन इन इंडिया, आणि त्याच्यानंतर स्त्री अभ्यास केंद्र विविध विद्यापीठामध्ये सुरू झाली होती. नियोजन आयोग बरखास्त झाल्यानंतर अनुदानाचा मोठा प्रश्न उभा राहिला. UGC ने हमी दिली होती की स्त्री अभ्यास केंद्र बंद होणार नाहीत, पण आता अजून सुद्धा त्या अनुदानाचा प्रश्न नीट मार्गी लागलेला नसल्यामुळे बऱ्याचशा विद्यापीठात हे चालू ठेवायचं बंद करायचं हा मोठा इश्यू आहे, आणि त्याच्यासंबंधी हे लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे एकीकडे फेमिनिझमच्या गप्पा करायच्या आणि एकीकडे स्त्री अभ्यास केंद्र अशी सोडून दिली वाऱ्यावर, तर हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे. सो येत्या काळात याचा इशू काय होतो ते आपण बघूयात. सो डॉक्टर सुशील स्पॉटलाईट या युट्यूब चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असतील ते कमेंट बॉक्स नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.